नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजच्या डिरेक्ट मुद्दा या लेक्चरचा टॉपिक आहे संविधान सभा। आज आपण लेक्चरमध्ये संविधान सभेची मागणी, संविधान सभेची रचना आणि संविधान सभेचे कामकाज हे मुद्दे व्यवस्थितपणे समजून घेऊ। लगेच आपण डिरेक्ट मुद्द्याला सुरुवात करू। संविधान सभेची मागणी 1922 मध्ये महात्मा गांधीजींनी सर्वप्रथम संविधान सभा या शब्दाचा उल्लेख न करता संविधान सभेची मागणी केली। 1934 मध्ये मानवेंद्रनाथ रॉय यांनी संविधान सभेची कल्पना मांडली। पुढे डिसेंबर 1934 मध्ये राष्ट्रीय सभेने पहिल्यांदा भारताची घटना तयार करण्यासाठी संविधान सभेची औपचारिक मागणी केली। 1938 मध्ये जवाहरलाल नेहरूंनी स्वतंत्र भारताची घटना ही प्रौढ मताद्वारे निवडण्यात आलेल्या संविधान सभेद्वारे तयार करण्यात यावी अशी मागणी केली। ही मागणी जवाहरलाल नेहरूंनी राष्ट्रीय सभेच्या वतीने केलेली होती। तसंच संविधान सभेवरती कोणताही बाह्य प्रभाव नसावा ही मागणी सुद्धा करण्यात आली। पुढे आपण काही इम्पॉर्टंट पॉइंट बघू। 1940 मधल्या ऑगस्ट प्रस्तावानुसार ब्रिटिशांनी भारताची घटना ही मुख्यतः भारतीयांनी तयार करावी हे तत्व मान्य केलं। 1942 मध्ये क्रिप्स योजनेनुसार भारताची घटना ही पूर्णतः भारतीयांनी तयार करावी हे तत्व मान्य करण्यात आलं। 1946 मध्ये कॅबिनेट मिशननुसार संविधान सभेच्या निर्मितीची तरतूद करण्यात आली। आता आपण संविधान सभेची रचना बघू। कॅबिनेट मिशन म्हणजेच त्रिमंत्री योजना, तर यामधील तरतुदींनुसार संविधान सभेमध्ये एकूण 389 सदस्य असतील। त्यापैकी 292 सदस्य हे ब्रिटिश प्रांताचे, 4 सदस्य चीफ कमिशनरच्या प्रांताचे, तर 93 सदस्य हे भारतीय संस्थानिकांचे असतील। या सदस्यांच्या निवडणुका या अप्रत्यक्षपणे एकल संक्रमणीय मताद्वारे प्रमाणशीर प्रतिनिधित्वाच्या पद्धतीने केल्या जातील। अशा पद्धतीने जुलै 1946 मध्ये निवडणुका घेण्यात आल्या। या निवडणुकांमध्ये काँग्रेसला 208 जागा, मुस्लिम लीगला 73 आणि 15 जागा इतर गटांना मिळाल्या। संविधान सभेतील महिला सदस्यांबद्दल आपण माहिती बघू। एकूण जागांपैकी 15 जागा महिलांना मिळाल्या। त्यापैकी पहिल्या महिला सदस्या अम्मू स्वामीनाथन, त्यानंतर दक्षिणयानी वलयुधन, बेगम एजाज रसूल, दुर्गाबाई देशमुख, हंसा जीवराज मेहता। त्यानंतरच्या पुढच्या महिला सदस्या कमला चौधरी, लीला रॉय, मालती चौधरी, पूर्णिमा बॅनर्जी, राजकुमारी अमृत कौर, रेणुका रे। तसंच सरोजिनी नायडू, सुचेता कृपलानी, विजयलक्ष्मी पंडित आणि ॲनी मॅस्करेन या सुद्धा संविधान सभेतील महिला सदस्या होत्या। आता संविधान सभेचं कामकाज आपण बघू। पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 ला संविधान सभेची पहिली बैठक भरली। 211 सदस्य उपस्थित होते। मुस्लिम लीगचे सदस्य हे अनुपस्थित होते कारण त्यांची स्वतंत्र पाकिस्तानची मागणी होती। ज्येष्ठतम सदस्य डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची संविधान सभेचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली। ज्येष्ठतम सदस्यांची निवड करण्याची पद्धत ही फ्रान्सकडून घेण्यात आली। 11 डिसेंबर 1946 रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली। एच.सी. मुखर्जी यांची संविधान सभेचे उपाध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली। 13 डिसेंबर 1946 ला जवाहरलाल नेहरू यांनी संविधान सभेत उद्देश पत्रिका मांडली। भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 1947 अन्वये संविधान सभेच्या बाबतीत पुढील बदल करण्यात आले। पहिला महत्त्वाचा बदल, संविधान सभेला पूर्ण सार्वभौम बनवण्यात आलं। दुसरं, संविधान सभेला कायदेमंडळाचा दर्जा प्राप्त झाला। संविधान सभेची बैठक जेव्हा घटना निर्मितीच्या कामासाठी होत त्यावेळेला डॉक्टर राजेंद्र प्रसाद तर हे अध्यक्ष होते आणि ज्यावेळेला संविधान सभेची बैठक ही कायदेमंडळ म्हणून भरत तर त्यावेळेला अध्यक्ष हे जी.व्ही. मावळणकर होते। आता संविधान सभेची इतर कामं आपण समजून घेऊ। पहिलं महत्त्वाचं काम, मे 1949 मध्ये संविधान सभेने भारताच्या राष्ट्रकुलाच्या सदस्यत्वाला अनुमोदन दिलं। 22 जुलै 1947 मध्ये भारताच्या राष्ट्रीय ध्वजाला स्वीकृती देण्यात आली आणि 24 जानेवारी 1950 ला भारताचं राष्ट्रगीत आणि राष्ट्रगान स्वीकृत करण्यात आलं। घटना निर्मितीसाठीचा कालावधी
घटना निर्मितीसाठीचा कालावधी हा 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस इतका होता. संविधान सभेची एकूण 11 सत्र झाली. संविधान सभेने 166 दिवस काम केलं. मसुदा समितीने 114 दिवस मसुद्यावर काम केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 4 नोव्हेंबर 1948 रोजी घटनेचा अंतिम मसुदा मांडला. आपल्या आजच्या डिरेक्ट मुद्दा या लेक्चरवरती आधारित एक सेल्फ ॲनालिसिसचा प्रश्न खाली दिलेला आहे. खालीलपैकी सत्य विधान किंवा विधाने सांगा. अविधान: ऑगस्ट प्रस्तावाद्वारे ब्रिटिशांनी पहिल्यांदाच भारताची घटना ही पूर्णतः भारतीयांनी तयार करावी हे तत्व मान्य केलं. आणि ब विधान: कॅबिनेट मिशन प्लॅननुसार संविधान सभेत एकूण 389 सदस्य असतील असं निश्चित करण्यात आलं. या प्रश्नाचा आन्सर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. आपल्या आजच्या डिरेक्ट मुद्दा या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबू. थँक्यू.